मी टाकून ठेवलं होतं, काढले आता. तुम्हाला जाम दाखवते, बरेच दिवस झाले दाखवलं नाही ना. रिक्स नको उगाच घरामध्ये. फ्रीज आतमध्ये ठेवायचं, बाहेर नाही ठेवायचं काही. मोराचा आवाज पडणार आहे आता. म्हणजे पडेल कधी ते सकाळपासून दवा धरून तर बसला त्यांना. तशी एखादी बी घुसून ठेव जा, त्या प्रयोग कर जा. मग काय होतं लगेच असं हे कर आणि खोल आणि त्यात बी टाकून ठेव. त्यावेळेस रोज पाणी शिंपत कसं पटकन येतं तर बघ जा. असं आहे काय? आपल्या शेरूला ना गरमी होते खूप, म्हणून तो इथे वाळूमध्ये बसलाय सकाळी सकाळी. शेरू, ए शेरू, खूप गरमी वाढले 2 दिवस झाले. रात्री झोप लागत नाही, इतकी गरमी वाढलेली. आणि इथे आम्ही ना बिया फणसाच्या मातीमध्ये टाकून ठेवलं होतं, काढले आता. हे बघा, पाऊस पडलं असं वाटतं का? वातावरण आहे ना, झालंय पावसाळी. तुम्हाला मी दाखवते एकदम वरती. आंब्याच्या फाटणार नाही जाऊ झाला. अरे चल, असं तर राहणार आहे का? त्याला त्याचा जीव नाही प्रकार. हे पकड, त्याला त्याचा जीव नाही काय. वरती करंजीचे आणू काय? रावले मोठी बारकी बत्ता तुकडे कुठे आपण मारून हाणले सध्या बोलत रावले ना. असं ठेव, हा पत्रा फक्त अडकवून ठेवायला. ह्यांचं अजून काय मन भरलं नाही. गेले गेले बाहेर गेले. आता काय लांब कुठे जाणार नाही, येतील. ए चला घरात चला, चला वाघ्या शेरू, चला या शेरू ये. वाघ्याला बड्या भाग्याला बाहेर भटकायचं. तो आहे का बघ, कुठं लांबच आहे तो. शेरू इथेच आहे बघ, दिसतोय. ए खाऊ कोणाला पाहिजे, या लवकर. आम्ही आता खाऊ खातो बघ, या. ऐकतो या. वाघ्याला घेऊन ये, वाघ्याला घेऊन ये. काय मस्ती करायची, अजून मन नाही भरलं त्यांचं. नमस्कार मित्रमैत्रिणींनो, मी प्रिया पवार आणि खूप खूप स्वागत करते साधा स्वयंपाक या आपल्या चॅनलमध्ये. तर मग अशा त्या गोण्या बघा तुम्ही बघितलात ना उचलताना, त्यातनं लाकडं भरून ठेवली होती. मला बऱ्याच अशा ताईंच्या भाऊंच्या कमेंट्स येत आहेत,
लाकडं भरली की नाही, लाकडं भरली की नाही. तर थोडीशी लाकडं जमा करून ठेवली होती. तर गोण्या उन्हाने फाटल्या सगळ्या. ते आता उचलून सगळं इथे एक साईडला ठेवलेलं आहे. घरामध्ये नाही ठेवणार आणि जास्त लाकडं नाही जमा करायचे. कारण पण सांगते, आमच्या इथे म्हणजे मला वाटतं 8-10 दिवस झाले असतील या गोष्टीला. हे लाकडांच्या मध्ये ना साप का नाग काहीतरी होतं, तिथे पकडलं होतं आमच्या खालच्या वाडीमध्ये. आणि त्यांनी अशी व्हिडिओ क्लिप करून टाकली होती. ती त्याशी बघितली आम्ही दोघांनी. आणि म्हणजे भीती वाटते बघा सगळ्यांना. त्याच्यामुळे कुणालच्या बाबांनी नको, आपण आता 2घंच जण आहोत, त्याच्यामुळे आपल्याला काय लाकडं पाहिजे असं काही गरजेचं नाही आहे. आपण सिलेंडर आणूया, रिक्स नको उगाच घरामध्ये. त्याच्यामुळे काही आता बाहेरच्या साईडला असं ठेवलं. त्याच्यावर नंतर आणि थोडंसं अजून काहीतरी झाकण वगैरे टाकून झाकून ठेवणार. म्हणजे कधी आपल्याला जर का चुलीवरचं जेवण खायची इच्छा झाली त्याच्यासाठी लाकडं इथे ठेवलेले आहेत. आणि अजूनमधून कधी पाणी गरम करायचं झालं तर चुलीची जागा पण चेंज करायची. ही जी चूल आहे ना आपली, ती तुटलेली आहे. ती आता उचलू शकत नाही. उचललं तर 2 तुकडे होऊन जातील. त्याच्यामुळे ही चूल आता बाहेरच राहणार. बघू, जर का वाटलं चुलीवरचं जेवण वगैरे करायचं आहे तर नवीन मग चूल आपल्याला आणावी लागेल. आणि मग जागा वगैरे बघू. आता काय विचार नाही केला, नंतर बघूया असं. तर आजचं तुम्हाला सांगते रुटीन. म्हणजे आजचं थोडंसं ठरलेलं आहे. कुणालच्या बाबांना बाहेर जायचं आहे, ओरसला जाणार आहेत ते त्यांच्या भावाबरोबर. त्याच्यामुळे फटाफट आता त्यांची आंघोळ वगैरे करून ते निघतील. थोड्या वेळाने नाश्ता बनवायचा आहे. आणि हे बघा यांची मस्ती. आणि बियाणं रुजवायची तयारी. म्हणजे काल मी बियाणं थोडंसं भिजत घातलं आहे. आता सकाळी कुणालच्या बाबांनी माती वगैरे आहे ना, म्हणजे जे कंटेनरमध्ये आपण रुजवायचं ते सगळं रेडी करून ठेवलेलं आहे. ते म्हणाले संध्याकाळच्या वेळेस करूया, कारण त्यांना आत्ता वेळ कमी आहे, त्यांच्याकडे जायचं त्यांना ना, म्हणून असं सगळं आहे. आणि थोडंसं माझा लुक तुम्हाला वेगळा दिसायचं ना, लुक मी चेंज नाही केलेला आहे. काय झालं, ही वाईट टिकली वेगळी लावलेली आहे. आणि हे गळ्यातलं ना माझं पुन्हा तुटलेलं आहे. माहीत नाही, आपोआपच तुटलं ते. त्याच्यामध्ये काढून ठेवलं ना. तर हे वेगळं घातलेलं आहे. ते आता मला वाटतं पूर्ण चेंजच करावं लागणार, कारण खूप जुनं आहे ते गळ्यातलं मंगळसूत्र. मागच्या वेळेस जेव्हा तुटलं होतं ना, मुंबईला गेलं त्यावेळेस मी आपले जे ज्वेलर्स आहेत त्यांच्याकडे रिपेअर करून आणलं होतं. तेव्हाच ते म्हणाले होते की तुम्ही हे पूर्ण चेंज करा, कारण हे पुन्हा कधी पण तुटून जाईल. तर ते म्हणाले, ती गोष्ट खरी झालेली आहे. बघू आता कधी काय होतं आहे ते. त्याच्यासाठी मुंबईला जावं लागणार चेंज करायला, असं आहे ते. चला, जरा केसांना तेल पण भरपूर असं लावलं आहे. केस धुवायचे मला. घरातलं काम आटपून घेऊया. भरपूर कामं आज केलेली आहेत. आणि अजून पण एक गोष्ट आहे, चांगली गोष्ट आहे आपल्या झाडाबद्दलची. आपल्या एका झाडाला ना, काय बोलतात त्याला, त्याला मोहर बोलतात ना. काय बोलतात त्याला, हे झाडाला ते आलंय ते काय बोलतात. एक झाड ना आपलं नवीन मोहरलंय. त्याला खत पाणी वगैरे केलं आहे काल संध्याकाळी. म्हणजे आत्ता तुम्हाला दाखवत नाही आहे, ते तुम्हाला मी नंतर दाखवीन. जरा तो मोहर आहे ना चांगलासा मोठा होऊ दे, मग तुम्हाला मी दाखवीन. लांब नाही आहे, आपल्या घराजवळच एक झाड आहे. मी तुम्हाला सांगते, तुम्ही फक्त गेस करा कुठलं झाड आहे ते. आपलं नारळ जिथे लावलेले आहेत ना. आता तुम्ही इतके दिवस व्हिडिओ बघताय, म्हणजे तुमच्या लक्षात येईल कदाचित. नारळाचे इथे झाड लावलेलं आहे, ओळखा तुम्ही कुठलं ते. तुम्हाला मी दाखवीन नंतरला. चला, आता सगळ्यात आधी आहे ना घरातलं काम बाकी आहे, झाडू वगैरे काढायचे बाकी आहे, ते करायला घेते. हाय ना, फिकट तुम्हाला जाम दाखवते. बरेच दिवस झाले दाखवलं नाही ना. हे बघा, हे थोडेसे आपले जाम बघा बाकी होते ना, ते आता म्हणजे किती जातात मला वाटतं, तयार व्हायला टाईम आहे ना थोडासा. इथे पण आहेत बघा. मोहर असल्यावर माहिती पडत नाही, पण जेव्हा हे बघा हे तयार होतात ना, किती छान वाटतं. असं भरलेलं दिसतं झाड असं. या साईडला पण आहे आणि इथे वरती पण आहे थोडंसं. तर हे जाम जे आहेत ना, कुणालने अजून खाल्लेले नाहीत, म्हणजे कुणाला नाही मिळाले खायला. तर माझी अशी इच्छा आहे, कुणाला आपला आता मुंबईला येईलच, मुंबईवरनं गावी येईलच, सॉरी मी मुंबईला म्हणाली. मला वाटतं तो येईपर्यंत हे जाम तयार होतील ना. सगळ्यांना दिलं मी खायला, पण फक्त कुणालाच बाकी राहिलेलं आहे. बाकी सगळ्यांच्या तोंडाला लागलेलं आहे जाम. बघूया आता पोरमाता येईल तेव्हा हे निदान 1-2 तरी त्याला खायला मिळू दे, अशी इच्छा आहे. हे काय चालेल तुमच्या दोघांचं, दोघं काय खातात बघ. पूर्ण मातीने व घाण झालेत. चला, आज काय पाऊस पडतोय असं वाटतंय वातावरण. काय लावायचं आहे. तर पाऊस बघा यायला सुरुवात झालेली आहे. आपण जी मगाशी लाकडं उचलली ती झाकायची आमची सुरुवात झालेली आहे. हे बघ, दोघं जरा आले. हे बघा, आले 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 आले. ए पाऊस आला, भिजा आता. बाग्या कुठे आहे. चला, ते जरा ना मी
काय बरं लाकडं जरा आवरतो. तर बाहेरची सर्व कामं आटपून झाल्यानंतर मी आलेले आहे किचनमध्ये नाश्ता बनवायला. तर नाश्ता काय बनवायचा असा विचार केला आणि चपाती भाजी म्हणजे ह्याच्यापेक्षा चांगला नाश्ता मला नाही वाटला, कारण कुणालच्या बाहेर जाणार होते आणि त्यांना यायला किती वेळ जाईल याचा काही अंदाज नव्हता. म्हणजे चपाती भाजी खाऊन गेले तर खूप बरं पडेल. मग म्हणजे घरी जरी यायला जर उशीर झाला तरी पण अशी काही चिंता नाही. त्याच्यामुळे इथे मी पीठ मळून घेतलं आणि चपात्या करायला घेतल्या होत्या. भाजी मी सगळं रेडी करून ठेवलं होतं. कांदा टोमॅटो सगळं चिरून ठेवलं होतं आणि मला की नाही वाटप पण काढायचं होतं. कांदा खोबऱ्याचं वाटप असतं ना, ते सुद्धा काढायचं होतं. तर म्हटलं आता सुरुवात केलेली आहे काम म्हणजे जेवण करायला, तर म्हटलं ते पण करून घेते. तर हे बघा इथे सगळी अशी तयारी करून ठेवली. पटकन भाजी वगैरे पण करून घेतली आणि कांदा खोबऱ्याचं वाटप जे आहे ना ते पण भाजून घेतलं आणि सगळं रेडी झाल्यानंतर नाश्ता वगैरे करून कुणालचे बाबा त्यांच्या कामासाठी बाहेर निघून गेले होते. ते निघून गेल्यानंतर माझं सगळं मी आवरून घेतलं आणि इथे आपली देवपूजासुद्धा करून झालेली आहे. आज बागेमध्ये भरपूर असं म्हणजे भरपूर फुलं फुललं होती. तर अर्धी फुलं ना मी साईडला करून ठेवली होती. लाईट गेली आमच्याकडे. आज वार आहे सोमवार, त्याच्यामुळे सोमवारची लाईट नसते. खूप गरमी. आणि मी आत्ता आले मागच्या पडवीमध्ये. इथे वारा चांगला असतो म्हणून इथे बसते. ही बघा ही मोगऱ्याची फुलं काढली होती ना, त्याचा गजरा आता बनवते. देवाजवळ भरपूर आपल्या फुलं आहेत. आज जवळजवळ अर्धी फुलं तर मी काढलीच नाही, म्हणजे चाफा वगैरे पण काढला नाही आहे. संध्याकाळला म्हटलं देवाला होतील म्हणून नाही काढलं मी जास्त, कारण ते सफेद फुलं आहेत ना नंदाची ती भरपूर होती म्हणून चाफा मग तसंच ठेवला. गजरा होऊया पटापट. म्हणजे गजरा आता नाही घालायचा कारण आता केस सुटलेली आहेत, म्हणजे संध्याकाळच्या वेळेस घालेन मी. मोगऱ्याचा गजरा मला खूप आवडतो. हो, अगदी तुम्ही रोज दिलात ना तरी रोज घालेन मी, इतकं प्रचंड मला मोगरा आवडतो. आता थोडंसं कुरालच्या बाबांबद्दल सांगते. कुरालचे बाबा आता बाहेर गेलेत, त्यांना आता यायला किती वेळ जाईल काय माहीत नाही आहे. थोडंसं काम आपलं जे बियाण्यांचं होतं ते राहिलेलं संध्याकाळच्या वेळेस करायचं आहे. ते आल्यानंतर संध्याकाळी करणार आहे. आता किचनचं थोडंसं सांगते. किचनमध्ये थोडेसे आवरावर करायचे, म्हणजे नाश्त्याचे वगैरे भांडे ती करायचे. जेवणाचं काही फारसं असं करायचं नाही आहे. म्हणजे आता सकाळी नाश्ता केला ना तेच दुपारला पण होऊन जाईल, कारण आता कुणालच्या बाबा किती वाजता येतात काय माहीत नाही. कदाचित ते बाहेरून पण खाऊन वगैरे येतील. ते आमच्या दिरांसोबत गेलेत, म्हणजे दोघंजणं गेलेत, म्हणजे बाहेर गेले का मग ते काही ना काही खाऊन येणार मग असं आहे ते. तर चला मग आता मी हा गजरा बनवून घेते. गजरा तयार झाला का तुम्हाला मी दाखवते आणि डायरेक्ट संध्याकाळी तुम्हाला मी आता भेटते. हा बघा गजरा तयार झाला आहे आणि एवढीशी फुलं राहिलेली आहेत. चला ठेवूयात नीट. चला एक साईडने. आमचा संध्याकाळचा वॉक चालला आहे. गरमीने आम्ही हैराण झालो आहे जाम, घरात बसून बसून इतकी गरमी होते. पाऊस काय पडत नाही आहे. सकाळी कसं जरासा पडला नाही गेला पाऊस. ही बघ काटल्याची वेल केवढी आली. ही बघ केवढी वाढली बघ, दिसते. आपल्या इकडे फुलली, फळ धरलंय. चला भाग्या शिरलं जरा हवा बाहेरची देतोय. ते दोघंजण जास्त गरमीने हैराण होत म्हणून. कुठे जाऊ पळतो लगेच. ते दरवाजा बंद कर तिकडचा, ते बाथरूमचा. कुणालच्या बाबा झाडांना पाणी घालत जातात. काल झाडांना खत पाणी केले ना. आम्ही आत्ता चालू घरी. तुम्हाला सरडा दाखवते. तर तुळशीवर बसलेला आहे, गपचूप दाखवते. नाही तर माझ्या अंगावरती उडी मारायचं. समोर आहे ना बघा तुम्ही, दिसला. हा बघा इथे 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 बघा इथे दिसला का सरडा. हा बघा सरडा. कधीपासून तो बसलेला आहे तिथे. भरपूर असे सरडे वगैरे आहेत तिथे. चला आता थोडंसं बियाणं भिजवलेलं आहे, ते सगळं रेडी करून ठेवलं आहे. फक्त कंटेनरमध्ये लावायचं आहे. म्हणजे यावेळेस ठरवलं की डायरेक्ट जमिनीमध्ये न घालता कंटेनरमध्ये छान अशी पटकन असे रुजून येतात बियाणं. त्याच्यामुळे तयारी करून ठेवले. कुणालच्या बा तिकडे झाडांचं काय काय बघतायत, त्यांचं चालू आहे खत पाणी वगैरे. काय झालं शेरू इकडे.
किती रान वाढलंय बघ लगेच एका ह्या 2-3 पावसामध्ये. शेरुआ भाग्या कुठे आहे? भाग्या चुलीच्या इथे बसलाय. तू कुठं चालला? ते सगळं उडालं बघ वाऱ्यान. हा घे डबा. 2-4 बिया राहतील, 4-5 तर राहतील त्याच्यात. ते घे जवळ घे. तू जरा थांब की मी काम. माती जवळ घे. माती असं म्हणते मी. वारा आला तर सगळं उडालं आमचं वाऱ्याने. बरं वाटलं जरा बाबा, नाही तर ह्या गरमीने त्रास होतो जाम. आजचं वातावरण खराब आहे ना, पण काय वाटतं? हा वातावरण खराब आहे. वातावरण गरम आहे, हवामान दमट आहे, त्यात काय त्याच्यामुळे त्रास होतो ना, पण घरात राहायला होत नाही ना. गरमी खूप आहे. आता इथे बघ जरा हवा गेली तरी गरम होते आम्हाला. तिथे आपण बसलो कधी गरम नाही वाटत, गरमी होते जाम. म्हणजे एकदम वेगळंच वाटतंय. पण हे असं हवामान नको बाबा. तर इथे आता हां ते कंटेनर घेतलेत, हे ग्लास, पेपर ग्लास, आणि त्याला आता होल पाडलेत कुणाच्या बाबाने. त्यात सगळं बियाणं टाकायचं आहे. आणि ते माती दाखव घमेलं. हे बघा, ह्याच्यामध्ये माती, शेणखत ना सगळं मिक्स करून ठेवलं. ते आता ह्याच्यामध्ये भरायचं. बियाणं मी आता घेऊन येते. काकडी भिजवले आणि चिबूड, शिराळी असं काय काय भिजवलेलं आहे. आता हे आपण पहिला टाकूया, नंतर रुजून येईल ना तेव्हा मी दाखवेन तुम्हाला. बियाणं घेऊन आले मी. तयारी तर करूया. जागा बघा. ठेवायची कुठे? इथे आतमध्ये ठेवायचं, बाहेर नाही ठेवायचं काय सध्या. बाहेर कसं ठेवणार? गरमीमध्ये आता बियाणं चांगलं रुजतं ना, म्हणून चला करूया आपण. तर हा जो व्हिडिओ आहे तो सोमवारी शूट केलेला आहे. आणि सोमवारी दिवसभर की नाही आमच्याकडे लाईट नव्हती. म्हणजे मध्ये एकदा आले होते लाईट आणि पुन्हा लाईट गेलेली आहे. आता संध्याकाळची वेळ आहे तरी पण लाईटीचा काही पत्ता नव्हता. त्याच्यामुळे व्हिडिओची एंडिंग जी आहे ती करायची माझी राहून गेली होती. तर चला ताईंनो, आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आता मी इथेच थांबवते. आवडला असेल तुम्हाला जरूर लाईक शेअर करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. बाय बाय सर्वांना.